व्ह्यूअर्स, आज मी तुम्हाला शिकवणार आहे बाजरीची मऊसूत अशी भाकर कशी करायची ते तुम्ही हे प्रमाण वापरून आहे ना, ज्वारीची, बाजरीची, तांदळाची किंवा नाचणीची भाकरी एकदम मऊसूत बनवू शकता, अगदी छान अशी मऊ लुसलुशीत। हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी ना 7 वाट्या पाणी घेतलेलं आहे, कारण मी इथे ना 7 वाट्या पीठ घेतलेलं आहे, बाजरीचं आहे हे। तर आता इथे 7 वाट्या पीठ घेतलंय। तर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ह्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकू शकता, मी टाकते। तुम्हाला नसेल आवडत नाही टाकलं तरीही चालेल, पण मी इथे पिठामध्ये ना कायम मीठ टाकते थोडंसं। आणि ना इथे आपण टाकायचं आहे तेल। तुम्ही इथे तेलाच्या ऐवजी तुपाचा पण वापर करू शकता। ह्याच्यामुळे काय होतं ना की भाकरी खूप छान आणि मऊसूत होते। आता आपण 7 वाट्या पीठ घेणार आहे, तर ही जी पळी आहे माझ्याकडे तेलाची, ही आपण 1 पळी टाकलेली आहे। ही बघू शकता तुम्ही, छोटीशी तेलाची जी पळी असते ना, ती मी 1 पळी टाकलेली आहे, कारण आपण 7 वाट्यात घेतलेलं आहे बाजरीचं पीठ आणि 7 वाट्या पाणी, त्यासाठी 1 पळी पाणी तेल टाकलेलं। तुम्ही ह्याच्याऐवजी 1 चमचा तूप देखील ऍड करू शकता, जर तुम्ही तूप खात असाल तर, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर, नाही तर तेल वापरलं तरी छान होतात। हे पहा, इथे मी पाणी ना गॅसवर ठेवलेलं आहे। जसं या पाण्याला ना उकळी येईल ना, मग आपण ह्याच्यात ना बाजरीचं पीठ ॲड करायचं। जसं आपण मोदकाची उकड काढतो ना, अगदी तशीच प्रोसिजर आहे, पण खूप छान मऊ छान भाकरी होतात। त्यामुळे जर तुमच्या घरात कोणी वृद्ध व्यक्ती असेल जिला भाकरी, तुम्ही हे जे प्रमाण आहे ना, अशा पद्धतीने भाकरी बनवली ना तर खूप छान मऊ होते। आणि जर तूप ॲड केलं तुम्ही आणि भाकरी झाल्यावर भाकरीला पण वरून तूप लावलं ना, तर अगदी मऊ लुसलुशीत होते। तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने खाऊ शकता, अजिबात त्रास होत नाही खायला। त्यामुळे तुम्ही नक्की माझी ही रेसिपी ट्राय करा भाकरीची। आणि तुम्ही हे वापरून आहे ना, ही टेक्निक वापरून तुम्ही तांदळाची, अगदी नाचणीची भाकर देखील थंड झाल्यावर खूप कडक होते, तर ती सुद्धा मऊ लुसलुशीत होते जर तुम्ही अशा प्रकारे बनवली तर। तांदळाची भाकरी, ज्वारीची, जे पण तुम्हाला आवडत असेल त्याची तुम्ही भाकरी अशा प्रमाणे बनवू शकता, खूप छान होते। हे पहा व्ह्यूअर्स, इथे ना आपल्या पाण्याला छान असं भाकरीचे ना उकळी आलेली आहे। तर इथे मी ना आता गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण हे जे बाजरीचं पीठ जे आहे आपलं ते ॲड करायचं आहे ह्या गरम पाण्यामध्ये। गॅस बंद करायचा आहे। हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी ना संपूर्ण जे पीठ आहे ना बाजरीचं ते ॲड केलेलं आहे। आता आपण ते मिक्स करायचं आहे। हे छान मिक्स करा। हे पहा, हे पीठ आता आपलं ना छान असं पण मिक्स केलेलं आहे। तर आता आपण काय करायचं आहे ना, की आता आपण हे जे पीठ आहे हे झाकून ठेवायचं आहे 5 मिनिटं, आणि नंतर जेव्हा आपण मळून घेऊ ना, तेव्हा हे छान असं एकजीव करून मळायचं आहे। जेव्हा आपण हे पीठ मळू तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये ना हात बुडवून मग पीठ मळायचं आहे। आता आपण हे झाकून ठेवायचं आहे पीठ कमीत कमी 5 मिनिटासाठी, 5 ते 10 मिनिटं। हे पहा व्ह्यूअर्स, इथे ना आता मी तवा ठेवलेला आहे आणि गॅसवरती। आता आपण आपलं जे भाकरीचं जे पीठ आहे, तर आपण ज्या भांड्यात पीठ मळणार आहे ना, त्या भांड्यात आपलं हे बाजरीचं पीठ काढून घ्यायचं आहे। हे पहा, तुम्ही वाफा बघू शकता, ह्याची उकड काढल्यामुळे हे छान असं मऊ होतं आणि तुम्ही छान असं हे मळू शकता, एकजीव करू शकता। हे पहा, आता आपलं संपूर्ण पीठ ना आपण बाजरीचं काढून घेतलेलं आहे, ज्याची आपण उकड काढली होती। तर हे गरम गरम पिठाला हात लावू नका, नाही तर तुमचा हात जो आहे ना तो भाजू शकतो। त्यामुळे चमच्याने पहिला थोडंसं थंड करायचं आहे आणि नंतरच आपण ह्याला मळून घ्यायचं आहे, याचा छान असा गोळा। आणि ह्या पिठापासून बनलेली बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, नाचणीची, तांदळाची, तुम्ही सकाळी जरी बनवली आणि संध्याकाळी जरी खाल्ली तरी ती मऊ लुसलुशीतच राहते। फक्त तुम्हाला कॉटनच्या कपड्यामध्ये ती ठेवायची आहे। पहा, आता आपलं जे पीठ आहे ना ते छान असं थंड झालेलं आहे। तर आपण आता छान आहे ना असा गोळा मळून घ्यायचा आहे, छान असं जसं आपण भाकरीचं पीठ मळतो ना, किंवा मोदकाचं उकडीचं पीठ मळतो, अगदी तसंच हे मळून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे। तर मी ह्याचा एक छान गोळा बनवते आणि मग तुम्हाला दाखवते। पहा व्ह्यूअर्स,
हे पहा, बघू शकता मी छान असा गोळा केलेला आहे आता ह्या पिठाचा मळून. आता पण याचे छोटे छोटे मुंडे करून तुम्ही थापू शकता किंवा लाटू शकता. मी इथे लाटून घेणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, इथे आता आपण आपली बाजरीची जी भाकर आहे ना तिचा मी छान असा एक गोळा करून घेतलेला आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. आता तो आपण छान असा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने थापू पण शकता आणि लाटून पण घेऊ शकता, जसं तुम्हाला आवडेल जमेल तसं. हे पहा, इथे आपली भाकरी जी आहे ती लाटून झालेली आहे. तुम्ही बघा कितीही पातळ तुम्ही भाकरी जर तुम्ही उकड काढली तर किती भाकरी पातळ लाटू शकता. आता आपण ही तव्यामध्ये टाकून घेऊया भाजण्यासाठी. आता ही जी भाकर आहे ना आपली, हिला आपण उकड काढलेली आहे, तर हिला आपल्याला पाणी लावायची गरज नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावू शकता. ही पहा, आता छान अशी ना ही भाकरी आपण भाजून घ्यायची आहे. ह्या भाकरीला ना पाण्याची गरज नाही लागत, कारण आपण उकड काढली तर वरून पाणी लावायची गरज नाही लागत. पण जी आपण नेहमीची भाकरी करतो डायरेक्ट पीठ मळून, त्याला वरून पाणी लावायची गरज असते. छान अशी आता ही भाकरी आपण भाजून घेऊया. हे पहा, आता आपण भाकर परत एकदा पलटून घेऊया. छान अशी ही भाकर ना भाजून घ्यायची सगळीकडून. उकड काढल्यामुळे ना खूप वेळ पण हिला लागत नाही भाजण्यासाठी, कारण उकळत्या पाण्यात आपण उकड काढतो ना तर 50% ना भाकरी आपली शिजलेलीच असते. आपलं पीठ जे आहे भाकरीचं ते. भाकर आता आपली झालेली आहे. आपण एका छान अशा ताटात काढून घेऊया. मी तुम्हाला आणखीन एक भाकरी करून दाखवते. हे पहा, आपली दुसरी भाकरी देखील आपण टाकून घेतलेली आहे तव्यामध्ये. तर ही देखील आपण छान अशी भाजून घेऊया. हे पहा, भाकरी आता आपण पलटलेली आहे. आता परत एकदा पलटून घेऊया. छान अशी दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायची आहे आपल्याला भाकरी. खूप जास्त हिचा कलर डार्क करायचा नाही आपल्याला, कारण ही ऑलरेडी ना पीठ वाफवल्यामुळं शिजलेलीच आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपली आता दुसरी भाकरी देखील किती छान अशी फुललेली आहे. तुम्ही बघू शकता कशी फुगतीये ही भाकरी. छान अशी मस्त भाजून घ्यायची आहे. हिला जास्त वेळ लागत नाही, फक्त 5 मिनिटं लागतात भाजायला या भाकरीला. छान अशी आपण ही भाजून घेतलेली आहे. आता ही पहा कशी फुलतीये ही भाकर. आता आपली ही देखील भाकर तयार आहे. आपण ही काढून घेऊया एका ताटामध्ये. तुम्ही या भाकरीला वरून तूप पण लावू शकता. हे पहा, आता आपली दुसरी भाकरी देखील तयार आहे. ही पहा, मी ताटात काढून घेतलेली. आता हे मी तुम्हाला सर्व करून दाखवते या भाकरी. हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या बाजरीच्या भाकरी तयार आहेत. एकदम मऊ लुसलुशीत अशा गरमागरम बाजरीच्या भाकरी. इथे मी त्याच्यासोबत कांदा, हिरवी मिरची दिलेली आहे. आणि तुम्ही ही भाकरी कशासोबत देखील एन्जॉय करू शकता. खूप छान लागते, मऊ लुसलुशीत होते. इथे मी गरमागरम पिठलं देखील बनवलेलं आहे. आता मी तुम्हाला हे आपली भाकरी दाखवते की ही किती छान मऊ लुसलुशीत झालेली आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता ही भाकरी बाजरीची. हे पहा, मी हातामध्ये घट्ट दाबतीये, बघू शकता. तरीही मऊ लुसलुशीत अजिबात तुटलेली नाही. बघू शकता तुम्ही ह्या बाजरीच्या मऊ मऊ भाकरीवरला तेल लावून किंवा तूप लावून देखील भाजू शकता, किंवा जशा मी कोरड्या भाजल्यात तशा देखील भाजू शकता तुम्ही. रेसिपी आवडली जर माझी भाकरीची तुम्हाला, तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी ही तुम्ही एकदा तरी नक्की बनवून पहा.